पाय त्याचा घसरला खुर्चीवर थपकन पडला. तुम्ही उभेच आहे, पडलेच डोंगर एक होता डोंगर, एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, फांद्याला पान, फांद्याला पान, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानावरती खोप, पानावरती खोप, पानावरती खोप, पानावरती खोप, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानावरती खोप, पानावरती खोप, खोपमध्ये चिमणी, खोपमध्ये चिमणी, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानावर खोप, पानावर खोप, खोपमध्ये चिमणी, खोपमध्ये चिमणी, चिमणीला पंख, चिमणीला पंख, नीला पंख, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानावरती खोप, पानावरती खोप, खोपमध्ये चिमणी, खोपमध्ये चिमणी, चिमणीला पंख, नीला पंख, चिमणीला पंख, नीला पंख, पंखावर पिसू, पंखावर पिसू, पंखावर पिसू,
हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला हिरवळ बाजूला एक होता डोंगर एक होता डोंगर डोंगरावरती झाड डोंगरावरती झाड झाडाला फांद्या झाडाला फांद्या फांद्याला पान फांद्याला पान पानावरती खोप पानावरती खोप खोप मध्ये चिमणी चिमणीला पंख पंखावर पिसू पंखावर पिसू पिसूला पंख पिसूला पंख हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला हिरवळ बाजूला एक होता डोंगर एक होता डोंगर डोंगरावरती झाड डोंगरावरती झाड झाडाला फांद्या झाडाला फांद्या फांद्याला पान फांद्याला पान पानावरती खोप पानावरती खोप खोप मध्ये चिमणी खोपमध्ये चिमणी चिमणीला पंख चिमणीला पंख पंखावर पिसू पंखावर पिसू पिसूला पंख हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला आता सगळ्यांनी सोबत सोबत म्हणायचं आहे पूर्ण गाणं तुम्हाला पण म्हणायचं आहे